नमस्कार. नीताज फूड लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुडाळमधल्या बेल लीफ या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जात आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. कुडाळ हायस्कूलच्या अगदी शेजारी असणारं हे लहानसं रेस्टॉरंट बेल लीफ द किचन. हे रेस्टॉरंट दिसायला अगदी साधं पण नीटनेटकं आहे. इंग्रजीमध्ये तमालपत्र किंवा तेजपत्त्याला बेलीफ म्हणतात. कुडाळची दोन प्रख्यात कॉलेजेस अगदी जवळ असल्याने इथे नेहमीच तरुणाईची बेफाम गर्दी असते आणि याच तरुणाईच्या आवडीचे बर्गरपासून चायनीजपर्यंतचे सर्वच पदार्थ या रेस्टॉरंटमध्ये मिळतात. या रेस्टॉरंटमध्ये इंडियन, पंजाबी, चायनीज, बिर्याणी, बर्गर, पिझ्झापासून ते शॉर्मापर्यंत सर्वच मिळतं आणि ते पण अगदी पॉकेट फ्रेंडली दरात. आम्ही या रेस्टॉरंटमध्ये यापूर्वी एकदा शॉर्मा खायला आलो होतो. आता आम्ही इकडचं स्पेशल चिकन थाय फ्राईड राईस आणि स्टार्टर्समध्ये चिकन इन रोस्टेड चिली पेस्ट मागवलं आहे. चला आता किचनमध्ये जाऊन पाहू हे पदार्थ कसे बनवले जातात ते. इथे आधीच्या एका दुसऱ्या ऑर्डरचे काम चालू आहे. इथे हा बिर्याणीच्या ऑर्डरसाठी राईस तयार केला जात आहे. आता ही बिर्याणीची ग्रेव्ही बनत आहे. काय छान सुगंध दरवळतोय किचनमध्ये. खरंच सांगतो, मला नाही माहीत ही मसाल्याची कमाल आहे की कुकची, पण जे काय आहे कमाल आहे. खरंच माझ्या तोंडाला इथे या बिर्याणीच्या दरवळणाऱ्या वासाने पाणी सुटलं. ही आपल्या ऑर्डरसाठी कटिंग केली जात आहे. आम्ही पण याआधी कधी ही डिश ट्राय केली नाही, पण आम्ही जेव्हा पण एखाद्या नवीन रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा नेहमीचे पदार्थ ऑर्डर करण्याऐवजी त्या रेस्टॉरंटची जी कोणती स्पेशल डिश आहे ती ऑर्डर करतो, जेणेकरून आम्हाला दरवेळेस काहीतरी वेगळं खायला मिळतं. आणि आपलं स्टार्टरचं काम रेडी झालं आहे. आणि आपलं स्टार्टर रेडी आहे. हे आहे आपलं स्टार्टर आणि आता आपला मेन कोर्समध्ये राईस बनणार आहे.
आणि आता आहे टेस्टिंगची बारी. आपण पाहू शकतो की आपल्या दोन्ही डिशेस अशा कलरफुल दिसत आहेत. थंड होऊ नये म्हणून आम्ही स्टार्टर आणि मेन कोर्स एकत्र खात आहोत. मी आधी चिकन इन रोस्टेड चिली पेस्ट ट्राय करणार आहे. खरं सांगू, आजपासून ही माझ्या आयुष्यातल्या बेस्ट डिशेसपैकी एक आहे. या डिशमध्ये एवढे सर्व फ्लेवर्स एकत्र जिभेवर रेंगाळत आहेत की शब्दात सांगता येणार नाही. सगळेच सॉसेस अगदी परफेक्ट प्रमाणात पडले आहेत. आता राईस टेस्ट करून पाहू. राईसची टेस्ट पण छान होती, पण स्टार्टर्सचे फ्लेवर आधीपासून माझ्या जिभेवर रेंगाळत राहिल्याने मला राईसचा वेगळेपणा जाणवला नाही. हां, पण एवढं सांगू शकतो, जर स्टार्टरला 10 पैकी 10 मार्क दिले तर राईसला 10 पैकी 9 मार्क देता येतील. मी कधीही भाज्या खात नाही, पण मला हे रोस्टेड चिली चिकन एवढं आवडलं की मी यातलं येलो अँड रेड पेपर दोन्ही पुसून खाल्लं. चला आता पाहूया रेस्टॉरंटला किती स्टार मिळत आहेत ते. इकडचे मेनू पॉकेट फ्रेंडली आहेत. टेस्ट तर एवढी छान आहे की शब्दात सांगता येणार नाही. सर्व्हिस क्विक होती. ऑर्डर दिल्यावर तुम्ही 5 ते 10 मिनिटात तुमची ऑर्डर एक्सपेक्ट करू शकता. मेन रोडला असून देखील इकडचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ होता. आणि हो, रेस्टॉरंट फॅन्सी जरी नसलं तरी ॲम्बियन्स छान होता. म्हणून आमच्याकडून या रेस्टॉरंटला मिळत आहेत 5 पैकी 5 स्टार. संध्याकाळी 4 नंतर इथे शॉर्मा मिळतो. आम्ही निघेपर्यंत माझ्या पोटात थोडी जागा होती, ती पण भरायचं ठरवलं आणि शॉर्मा ऑर्डर केला. तो पण छान होता. चला तर मग आजसाठी एवढेच. तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या व्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.